2024 साठी भाजपचं मिशन बारामती। राष्ट्रवादीचा माजी आमदार भाजपात येणार। पवार कुटुंबाची बारामतीत कोंडी। लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय। पुरंदर हवेलीचे माजी आमदार आणि राष्ट्रवादीचं दादा नाव अशोक टेकावडे हे भाजपचं कमळ हाती घेत आहेत। टेकावडेंच्या भाजप प्रवेशामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळेंसमोर तगडं आव्हान उभं ठाकलंय। अशोक टेकावडेंची पुरंदर मतदारसंघात ताकद आहे। पुरंदरमधील राष्ट्रवादीतला मोठा गट टेकावडेंसोबत भाजप प्रवेश करणार आहे। टेकावडेंचा भाजप प्रवेश हा राष्ट्रवादी आणि खुद्द अजित पवारांसाठी धक्का मानला जातोय, कारण अमृत नोनी गॅस्ट्रिन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोनी गॅस्ट्रिन। टेकावडे हे अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जातात। मध्ये त्यांच्याकडे आयटीची धाड पडलेली होती तेव्हा काही कागदपत्र तिथं मिळाली असंही कानावर मला प्रदीप गारटकरांनी सांगितलं आज मगाशी, आणि त्याच्यामुळं पण काही घडलंय असं ऐकायला मिळत। लोकसभेसाठी महाराष्ट्रातून भाजपनं मिशन 45 निश्चित केलंय। या मिशनसाठी सर्वात पहिला मतदारसंघ निवडण्यात आलाय तो म्हणजे पवारांचं होमपीच राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणारा बारामती मतदारसंघ। भाजपनं बारामतीसाठी कशी तयारी सुरू केली आहे पाहूया। पुरंदर दौंड इंदापूर या विधानसभा मतदारसंघांवर भाजपनं लक्ष केंद्रित केलंय। पुरंदरमध्ये शिंदे गटाचे विजय शिवतारे यांची आधीच ताकद आहे। अशोक टेकवडेंच्या प्रवेशामुळे भाजपला पुरंदरमधून मोठं मताधिक्य मिळू शकतं। दौंडमधून राहुल कोल यांनी 2014-2019 चांगलं मताधिक्य मिळवून दिलं होतं। इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांची संघटनात्मक बांधणी आहे। केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे बारामती दौरे निश्चित करण्यात आले। वडकाय गोडलधारी नेते मंडळी होती, त्यांनी मागणी केली बदल झाले पाहिजे आम करतो। तो काय शेवटी तो प्रक्रियेचा भाग असतो, नेत्यांना वाटलं ते करतात, नाही वाटलं नाही करत। त्याच्याविषयी आता काय त्याला काय फार अर्थ मार्गदर्शन राहिलेलं नाही। आता मला त्याच्यामध्ये सन्माननीय बावनकुळे साहेबांनी आणि आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी हाच प्रश्न विचारला की तुमचं काय काय तुम्हाला काय काय म्हणजे तुमच्या अपेक्षा काय। मी स्पष्टपणे सांगितलं माझी कसली अपेक्षा नाही। कर्नाटक निकालानंतर विरोधकांमध्ये ऊर्जा संचारली आहे। लोकसभा जागांच्या दृष्टीनं उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्र देशातलं सर्वात मोठं दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे। 2014-2019 लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातून भाजप शिवसेना युतीला मोठं यश मिळालं होतं। मोदींना पुन्हा एखादी सत्ता मिळवायची असेल तर महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा निवडून आणाव्या लागतील। एकेका जागेवर लक्ष केंद्रित करावं लागेल आणि त्याच दृष्टीनं भाजपची मोर्चे बांधणी सुरू आहे। मुंबईहून कृष्णात पाटीलसह पुरंदरहून निलेश खरमरे, Z24 तास। सह्याद्रीची उंची म्हणजे Z24।